शोधून काढता काहीतरी कलेची काढता होय, चालत नाही म्हणतो तरी पण आम्ही आपली जागा ठेवतो. पण आमका चालून घेतल्या ना आजपर्यंत पार्टी माफ झाली. फोकावाले वडे घेतला असेल फोकावाले नाही का ते दिसत नाही. परत आहे जरा लिंबू कांदा टाकू मार. हे भावाजींका लिंबू कांदो द्यावा. कांदो लिंबू नाही तर जमणार. तुला हर हर महादेव हर हर महादेव. बघायला नको असेच दे. काळीच कोणाक मिळाला नाही रे, आमका नाही मिळाला. नका मिळाला रे. वा. फोडणीवाला. संधी साधल्या. तो बोलत पण नाही. कपाच्या बाजू कडे बसलो तसंच आधी काळो काटा वाढताना बाजू केला वाटतं. होय काय त्याची कॅन्डी वय की चोको बरोबर काय आता विचार आधी. तो कॅन्डी असत काय नाहीत रे. मग काय हा? चोकोबार हा मग चला चकोबार. किती वय 10 ते 11 11. अरे वरिष्ठ नागरिकांका विचार खातात की नाही. हे बाबा थंडी लागते नको. 10. हा थंडी लागते नको. 10 चोकोबार. तर अशा प्रकारे जेवण सगळं तयार होत आहे. आता डायरेक्ट जेवूया. हे बघा हे तयारच होत. हो तयार होता. हे काय टाकलं मीठ आहे काय? या काय टाकलं एव्हरेस्ट चिकन मसालो. चिकन मसाला. वास बघा येईल तो मस्त. लिंबूचा तो. अरे हा लिंबू चांगला हा वेगळा लिंबू हा. गावठी लिंबू. इड लिंबू. इड लिंबू की रेडे लिंबू काय म्हणते. या खास पंकज भाऊसाठी या. पुड्याची पानं आण जात. अरे तो बघ पुढं थय हा त्याची पानं घेऊन ये. हा होतो पाना कशा ती बाहेर ठेवूचा लागतं बाबा. असा सगळं ह्यांका ठेवूचा लागतं ना. मग कोणाकोणाक कोण होय, जनग्या हा हा त्याच्यासाठी व्यवस्था करूची लागतात ती पहिली आणि मग आपली. ती पानं ठेवल्याशिवाय खाणं जेवणचा कार्यक्रम नाही. तर आमका हैराण करीत नाही तर. कोणता दिसा जनग्या कोणता सांग. हा होय जनग्या कोण. परत कमेंट आहे जनग्या कोण. 4 पाना करायची ती सांग. सांग ना कोणा काढलं तू. मी काय काढलं. अरे काय उभं पाना काढू काय गेलो खय तो गेलो. बघा ना कुठं पुढे जातो. अरे 2 अनबा झाली. कुड्याचीच लागतं पाना असा. हे देव कुड्यावर आता दुसरी खायची चालणार होय, मिळणार नाही रे म्हणून ती कुड्याची. कुड्याची अशा प्रकारे सुरुवात होत आता. मटण शिजत आहे काही मिनिटांवर. सामना 48चा. अशा गारा ना घालू तयार. गारा उभे राहा रे. 2च आणला. 2च पानाच ठेवू असतात. 2च पाना 2च देऊ तर 2च ठेव सर. लिंबू बिंबू पण हा. होय सगळा ठेवूचा लागतं. ठेवता लागतं आंबट टिकू आता आजूबाजू काही होय पाणी असला तरी तर ठेव काय. ह्या ठिकाणदारासाठी आहे ना सगळा. होय शोधून काढता काहीतरी कलेची काढता होय, चालत नाही म्हणतो तरी पण आम्ही आपली जागा ठेवतो. पण आमका चालून घेतल्या ना आजपर्यंत पार्टी माफ झाली. ठेवतो रे बाबा. हा, मग चल, ठेव चल. जा. चल हे गारा नाक चल आजा या जा चल गारा ना नको येवा रे गारा ना घालू. चला झाला काम. झालं आता आपल्या कार्यक्रमात सुरुवात. होय आता आपण बसाया आणि काय जोर करा वड्यांवर. तर मित्रांनो अशा प्रकारे आपल्या मेन कार्यक्रमाला आता सुरुवात झाली आहे. सगळी पंगत आपली बसली आहे आणि आपापलं जेवण घेत आहेत. आपल्या गोळ्यात एवढा घ्यायचा आपल्या हातात. सुरुवात झाली. आज्याने सुरुवात केली ना पहिली. किती वडे रे. मगाशी 20-25 बोल 45 पर्यंत गेलं. बाजू बघा किती भावाची सावकार असते. अरे भाऊजी आहे माझ्या बाजूक बसले.
ह्या वासच बघा मटणाचा येतात तो सुटलो एकदम गमगमाट. झमझमीतच दिसता. श्लोक बी बोला. लोक नाही कोणा घेत. नाही बाबा या मटणात श्लोक नाही आहेत. नाही उगाच या ना. फोकावाले वडे घेतला असेल फोकावाले नाही का ते दिसत नाही. जरा गिरी ते परत आहे जरा लिंबू कांदा तापको मार हे भावाजी का लिंबू कांदो द्यावा. कांदो लिंबू नाही तर जमणार. तुला हर महादेव हर हर भगवाले नको असेच दे कांदो नको बस झाली. लिंबू घेतलं. सगळं येतं कांदो मस्त आला. कांदो घे. भारी बनवले ना. तिखट एकदम भारी. माका वाटलं तिखट नको मागा कांदो नको. लिंबू माका वाटलं ज्येष्ठ नागरिकसाठी तिखट होणार नाही पण तिखटच झालेला मस्त. कशी एक नंबर हा भारी. ठरवलेलंच ना बरेच दिवस. माका वाय तुमची पार्टी कधी होतात मी नसते. रावला आज झाला. पुढे घ्या. घरात खाण्यापेक्षा आता हय खाण्यात मजा येते. काय भाऊजी बरोबर. मस्त आला. आचार्य आमचे सुंदर त्यामुळे काय प्रश्नच नाही. क्वालिटी भारी हातचं जरा फोडणीवालं वेगळं होतं. काळो कापूसा. हा तो फोडणीवालो हे घ्यावा तो भोकाचा ओढो मायाकडे आहे हसून माका दिसता. आणि मयाकच गावल्या. खायचा लावून खाता. पहिला घेतले ना आता. अरे घे मग खायचा पाठी नाही बोलत त्याला हा अजा तुझ्यावर आगेम वडे बघ वाट बघतो. किती झाले वडे. अरे घे घेतो. तुमच्याकडे हळू जाऊन सोबतकडे हा शेवटी कोपऱ्यातलो टेन्शन घेऊ नको. ती जरा मशीन बारीक हा वेळ लागता. त्या बल्पाक जरा पावसात सारखं करणार काय बोलव. बघ. नाही रे अरे पेटलो अरे हे बघा याचा काय झालो हा. बाबा जरा धीर जरा शेवटच्या एका क्षणात हजर. अरे एवढ्यात कार्यक्रम संपणार नाही. ह्यो कार्यक्रम एकदम आरामात हा. हा, आता हे शेवटचा कार्यक्रम म्हणजे असं आरामातच होऊ गयो. डोक्यावर तो जरा टापूस काढा. इकडे बाबा थंडी लागते अजून थंडी लागता. थंडी लागता. बरीचशी थंडी डोळ्यातल्या पडायला. नाकात ना सगळीकडे पाणी येला. मग यांका जास्तच भारी पडलेला. भात घ्यावा तुम्ही. हा? तुमच्यासाठी म्हणून कमी तिकीट केलं तिकट केलं. मसाला टाकणार आणि फसवल्या. हे बाबा हाडा त्याची पाठी टाकू नको. काय करता काळीच कोणाक मिळाला नाही रे आमका नाही मिळाला. माका मिळाला रे. वा फोडणीवाला. संधी साधल्या. तो बोलत पण नाही. टोपाच्या बाजू कडे बरोबर. बसलो तसंच आधी काळो काता. वाढताना बाजू केला वाटतं. आयडिया बघ काय त्याची. आणि वाटून घेतल्या नव्हता. खरा आता. झाला तुमचा आटापला. आटपला बाबा नाही थंडी लागता. म्हणजे पहिली विकेट. दुसरी 3 झाले ते बघ 2 उठले दगडचे. 2 3 तिसरी विकेट पडली. ए मटण घ्या रे. हा काय बो जल्लोषात बोललो. आजो वाट बघता काय करू उठा की बसा. नाही ती प्रॅक्टिस असतं जरा त्यांची. अशी जरा अशी ह्या कुशीत त्या कुशीत बघूचा लागता. तो आता वाकलो तो जागा करता. हा तो बघ तो वाकलो ना हम्म. तो थोड्या वेळ बघ असं ताट होतलो. आज जरा लक्ष जरा बाजूक गेलो. कॅमेऱ्यात गेलो त्याच्यामुळे त्याला मसालो भाजी जास्त पडलो. उद्या जरा प्रॉब्लेम होण्याची शक्यता. इच्छा नाही. चार वाटतोय. इच्छा नाही. वाढ रे इच्छा नाही दादा. चार होते बघ. नको हा हे बघ एक घे चल हा खाण्या नको लागा खाण्या. तो नेऊया आम्ही रिक्षा बोलावते घालतो. वेस्ट भाऊजी नको बाबा. भात घेतलं हे बघा एकच आमच्याकडचं. हे बघा हे होतोय. काही एक नको. एक हा झाला.
तू काय मागा नको रे, मागा नको. माझं झालं माझं सुंदरपैकी अरे बघ परत घेतलंय मी चिकन. अरे मस्त आहे ह्यो, खाऊन बारकोचं बघ. घालतो वर मग कुरकुरीत. हा, बघ. शेवटचे 4 गडी उरले ते बघा. हे 2 हे आम्ही 2. शर्यतीत आम्ही हरवा जरा कसा समोरचे खेळाडू असते जरा आमचे बॉलरच टिकले फक्त बाकी नाही हे जरा असे बॉलर असले तर भारी बॅट्समन आउट झाले सगळे. बघा सगळे बाद झाले आहेत. ह्यो एकच मयूर राहुल शेवटी. म्हणजे जेवढं कचरं होतं तो ह्यो जाळूचं काम चालू आहे. तर अशा प्रकारची आपली ही पार्टी आजची समाप्त झालेली आहे. अजून भांडी घासूक वाळावर लावता. अजून भांडी घासायची रवलेलीच आहेत. ती मेन माहीतच नव्हती. प्रोग्राम राहुलेलो आणि माझी मेमरी पण आता सपा केलेली आहे. त्यामुळे आता अजून 10 मिनटं शेवटची राहिलेली होती. त्याच्यात बघूया आता काय काय होतं आता. तर चिकन तर एकदम मस्तच झालेला होता. एका कानामागसून असं पूर्ण घाम इलेलो हा. रातचो व्हिडिओ ह्यो चिकन पार्टीचो तुमका कसं वाटलो तो आमका नक्की कळवा खाली कमेंट बंदा. आणि असेच जर व्हिडिओ तुमका हवे असतील तर तसा पण सांगा. म्हणजे पुढच्या टायमात मी येईन तेव्हा होय जोरदार परत अशीच पार्टी होईत. तेव्हा स्पॉन्सर वेगळं असतात कोणतरी. परत असे व्हिडिओ बघूची इच्छा झाली तर काय आपले गुगल पे वर हे करा. जास्ती अपेक्षा नाही हा. कोण रे टोप कोण खरडवता शेवटचं जर राहुल काय हो. हे बघा हे डब्यात भरण्याचं काम चालू हा. 2 वाटणे झालेले हो. इच्छुक उमेदवार. चला ही आता शेवटची आवराआवर चालू आहे सगळी. हे बघा सगळे लाईनिंग चालली आहेत भांडी घासू. ब्लॉक खाली करा. हे बघा साचलेलं पाणी नाही वाहता पाणी आहे. पिऊचा पण ऐसून रे पुढे या. आणि बघा मग अशी राख आणलेली होती. रका कशासाठी रे ते काय म्हणतो ई रखा ना. थांबण घालू हा. ही राख लावलेली असतात तो काळे होऊ नये म्हणून सामान म्हणतो. जोरात काम चालू आहे. पंकज भाऊजींकडे शेवटचा महत्वाचं काम भांडी धुण्याचं. डिटेल मध्ये घासतात एकदम. घराकडे नेलं ना हे परत घासतली घराकडे असं पण हा. हायसून चांगला करून नाही गोडा पाणी लावू काय साबण काढ होतो घरात नेवतो होतो मंडळाचा होतो नाव लिहिलेलं असतं डब्याला खालच्या ठीक बघा साबणावर नाव लिहिलेला. होय. चला सगळी निघाली आता एक जण. आता फक्त बॅटरी दिसतील तुमका त्यामुळे अंदाज लावा किती जण होते. 11 जण टोटल. एक वरिष्ठ नागरिक हा आणि एक ह्यो एक 18 वर्षा खाली ह्यो बघा एक. आणि हे 60 वर्षावरील. लोड झालो अरे. हॅलो आईस्क्रीम असं खयची वय रे. धावाली कॅन्डी वय की चोको बरोबर काय आता विचार आधी. तो कॅन्डी असच काय नाहीत रे. मग काय हा चोकोबार हा मग चला चकोबार. किती वय 10 ते 11. 11. अरे वरिष्ठ नागरिकांका विचार खातात की नाही. हे बाबा थंडी लागते लोक 10 हा थंडी लागते लोक 10 चोकोबार. हा इलावा मी सांग. हा येता बांधून ठेवा. चला तर मित्रांनो आता कार्यक्रमाचा सांगता झालेली आहे. आता सगळं आटपलेलो हा कार्यक्रम. आणि घराकडे चालला मी बघा. जरा दिसतात माणसं थोडी. लाईटीचा प्रकाश आता कमी झालेला. बॅटरी सगळ्यांचे उतारले. तर आता घराकडे चाललो. आजचा व्हिडिओ तुमका नक्की आवडलेलो असतात कारण की माका तर जाम मजा येलेली आहे. तुमका पण व्हिडिओ बघताना मजा येलेली आहे असात. तर असेच व्हिडिओ जर तुमका पुन्हा हवे असतील तर खाली कमेंट करून सांगा. म्हणजे पुढच्या टायमात पण असे व्हिडिओ तुमका मिळतील. तर चला आता आईस्क्रीमचा व्हिडिओ तुमका दिसणार नाही. मेमरी संपलेली आहे. बॅटरी पण संपलेली आहे कॅमेराची कायच नाही.
आता खाली जाऊन आईस्क्रीम खाऊचा. चला तर बाय बाय. हे बघा पंकज भाऊची बॅटरी घेऊन होतं बाजूक. बाय बाय करा. हा बाय बाय. हा हा चला. चल घरात चल झाली रे पार्टी.